नमस्कार, रेखास कुकिंगमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत रवा इडली। तर त्याच्यासाठी 1 वाटी रवा घेतलेला, 1 वाटी दही घेतलेला आणि दही छान असं पाणी थोडंसं टाकून त्याला हलवून त्याच्यामध्ये 1 वाटी रवा टाकून त्याला 3 ते 4 तास असं भिजत घातलं होतं। तर बघू शकता 3 ते 4 तासामध्ये छान असा आपला रवा फुललेला आहे। एकदा रवा हलवून घेऊ आणि त्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा सोडा टाकून घेऊ आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे। जर आपल्याजवळ सोडा नसेल तर आपण त्याच्या जागेवर इनो सुद्धा टाकू शकता। सोडा आपल्याला जास्त टाकायचा नाही, फक्त चिमूटभरच टाकायचं आहे आणि दोन्ही टाकून छान असं आपण एकजीव करून घेऊ। 1 मिनिट सतत हलवायचे। आता आपण इडली मोडला तेल लावून घेतलेलं आहे। सर्व इडल्या अशा 1-1, 2-2 चमचे टाकून मोल्डमध्ये लावून घेऊ आपण। खूपच छान आणि सॉफ्ट इडल्या रेडी होतात आणि चवीला सुद्धा खूप छान लागतात। तर झटपट करणारी रेसिपी आहे। न तांदूळ भिजवण्याची गरज, न त्याला आंबवण्याची गरज। 1 कप दही आणि 1 कप रवा असला तरी आपल्याला छान अशा 12 ते 15 इडल्या बनवू शकतात। आता आपण बेटर सर्व इडली पात्रात ठेवून घेतलेलं आहे आणि इडली पात्र आता आपण गरम पाण्यामध्ये ठेवून घेऊ। मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे। पाणी छान असं उकळलेलं आहे। त्याच्यात आपण इडली लावलेलं पात्र ठेवू आणि 10 ते 15 मिनिटं आपण त्याला शिजू देऊ। आता 10 ते 15 मिनिटं झालेली आहेत। आपण उघडून बघून घेऊ आपल्या इडल्या शिजल्यात का। बघू शकता किती छान अशा फुगलेल्या आहेत। आपल्या इडल्या रेडी झालेल्या आहेत। आपण गॅस बंद करणार आहोत आणि 10 मिनिटासाठी त्याला रेस्ट करू देऊ। 10 मिनिटं झालेले आहेत। इडल्यासुद्धा छान अशा थंड झालेल्या आहेत। आपण त्याला एका प्लेटमध्ये काढून घेऊ। बघूया आपण आपल्या इडल्या कशा निघतात। तर किती अलगद अशा आपल्या इडल्या बाहेर निघतात, जरा सुद्धा चिकटत नाहीत। तर आपण अशाच प्रकारे आपल्या सर्व इडल्या काढून घेणार आहे आणि खूपच छान झालेल्या इडल्या। मऊसूत एकदम। तर आपण 1 वाटी रवा घेतलेला। 1 वाटी रव्यापासून आपण 12 ते 15 इडल्या रेडी झालेल्या आहेत आपल्या। आता मी एक तोडून दाखवते। तर बघू शकता किती छान अशी जाळी आलेली आहे इडलीमध्ये। दुसरी एकदा तोडते। खूपच सॉफ्ट आणि खाण्यात सुद्धा खूप छान लागतात। तर तुम्हाला एकदम जवळनं दाखवते। तर बघू शकता किती छान अशी आपली रवा इडली रेडी झालेली आहे। एकदा घरी करून बघा आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका। धन्यवाद।